अध्यक्ष महोदय आज मी सांगतो की समृद्धीचा मगाशी मी म्हटलं दुसरा टप्पा आपण भुजबळ साहेबांच्याकडून तो जातोय तो आपण तातडीने करतोय. MTHL जो आहे हे शिवडी नावाशेवा 22 किलोमीटरचा देशातला सगळ्यात लॉंगेस्ट सी ब्रिज आहे. आज आपण जर इथून गेलो मुंबईतून जर आपल्याला रायगडला जायचं आहे तर 2 तासापेक्षा कमी लागत नाही. आज तुम्ही मुंबई इथून जर आपण त्याला वर्डीला जोडतोय कोस्टलला जोडतोय इथून नरीमन पॉइंटचा माणूस केवळ 20 मिनिटांमध्ये रायगडला चिरलेला पोहोचणार आहे. 20 मिनिटांमध्ये तिथून आपण मुंबई पुणेला कनेक्ट केलाय मुंबई गोवा हायवेला कनेक्ट केलेला आहे. हा एक गेम चेंजर प्रकल्प आहे. याचं कधीतरी तुम्ही बोलणार की नाही चांगलं तिथून जाणार तुम्ही नंतर मुंबई पुणे मुंबई पुणे मिसिंग लिंक आहे दादा तुमचं महत्वाचं मुंबई पुणे मिसिंग लिंक त्याच्यामध्ये आपण बोगदा करतोय तो टनेल देशातला नाही जगातला सगळ्यात रुंद टनेल आहे जगातला तळो लोणावळा लेकच्या खालचा जवळपास 100 मीटर खाली आहे. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून आपण तो करतोय या वर्षाच्या अखेरीस तो पूर्ण होईल. पुण्यामध्ये जाताना अर्धा तास अगोदर आपण जाऊ वाहतूक घाटातली सगळी ट्रॅफिक जी आहे ती अवॉइड होणार आहे. घाट सेक्शन अपघात कमी होतील हे सगळे कामं करतो आम्ही. याचबरोबर कोस्टल रोड आता या वर्षा अखेरीस पूर्ण होईल. मेट्रोचं मगाशी मेट्रो पुणा तुमच्याकडे मेट्रोची कामं सुरू आहेत नागपूरमध्ये सुरू आहेत मुंबईमध्ये सुरू आहेत. हे मेट्रोचं जाळं मुंबई MMR मध्ये सुरू आहेत नव्या मुंबईत सुरू आहेत नव्यामध्ये एअरपोर्टचं काम सुरू आहे ते देखील आपण जलद गतीने युद्ध पातळीवर पूर्ण करतोय त्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे सगळं करतोय हे सगळे मोठ्या वेगाने आपण मार्गी लावतोय. 2.5 वर्षामध्ये हे सगळे प्रकल्प कुठं थांबले होते आपल्याला माहित आहे. अरे तुम्ही बाजूला होते ना तिथे तुम्ही तर होते तिथे. आणि म्हणून पुढच्या 1.5-2 वर्षामध्ये हे जे प्रकल्प जे आहे हे मार्गी लावले आणि महाराष्ट्राचं एक वेगळं चित्र या देशापुढे आपल्याला उभं करायचं ते आम्ही उभं करणार. या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून या देशामध्ये या राज्यामध्ये इन्फ्रा प्रोजेक्ट जे आहेत या राज्यातले